नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला चवळीची लपथबी भाजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा ही चवळी घेतलेली आहे, अशा पद्धतीची चवळी आहे आणि डायरेक्ट मी स्वच्छ धुवून कुकरला मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या करून घेतल्यात। शिजत घालताना ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणजे चवळीला चव छान येते। रिक्वेस्ट व्हिडिओ आहे, जी मुलं एकत्र राहतात ना कामाला जाणार आहे त्यांच्यासाठी। त्यांनी सांगितले मला अशा पद्धतीत दाखवा, तर मी तुम्हाला तशी दाखवते। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकायचं आणि गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची। ह्याच्यामध्ये लसूण आणि अर्धा इंच आलं आहे बघा ह्याच्यात, आणि थोडंसं सुकं खोबरं आणि कोथिंबीर कुटून घेतलेली आहे। सुकं खोबरं जरी नाही टाकलं तरी चालेल। आलं, लसूण आणि कोथिंबीर टाकायचे, कुटून घ्यायचे, म्हणजे छान चव येते। आता हे पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलंय। आता ह्याच्यामध्ये एक बारीक आकाराचं टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतलेलं आहे। आता हे पण ह्याच्यामध्ये 1 मिनिटभर परतायचं। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। गॅस आपला मीडियम आहे। आता ह्याच्यामध्ये बघा लाल मिरची पावडर, ही तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे। मीठ टाकायचं। मी ना चवळी शिजवताना पण मीठ टाकले, त्यामुळे तुम्ही त्याच्याप्रमाणे टाका, पण चवळी शिजवताना जरूर मीठ टाका, म्हणजे चवीला जरा छान लागेल। गरम मसाला पावडर छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे, कोणता पण असेल तो टाकला तरी पण चालेल। आता ह्याच्यामध्ये बघा ही चवळीमध्ये पाणी आहे बघा एवढं। आता हे हलवून घेऊया। पहिला आपण मिक्स करून घेतलंय बघा। आता ह्याच्यामध्ये एवढं पाणी आहे, एकदम सुक्कं नको होतं त्यांना, कारण की चपातीवर डब्यावर नेताना त्यांना खायला होत नव्हतं, त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीचीच मागितली होती। आता हे आपण चवळी शिजवून घेतली होती मीठ टाकून, ह्यात आपण थोडंसं पाणी टाकूया। त्याच्यामध्ये आता एवढं पाणी आहे बघा, तर मी थोडंसं पाणी टाकणार आहे। हे पाणी कोमट आहे, एवढं पाणी झाले बघा। आता ह्याला आपण एक 5 मिनिट का नाही झाकून ठेवूया। बारीक गॅसवर बघा 5 ते 7 मिनिटापेक्षा जास्त वेळ झालेला आहे बघा। मी झाकून ठेवलं होतं, एकदम स्लो गॅस आहे। अशा पद्धतीत बघा ही लपथबी भाजी झालेली आहे। अशी आता ही कशी तुम्ही चपातीवर भाकरीवर जरी नेली ना डब्याला तरी खाऊ शकता, छान लागते, 1 नंबर चवेल लागते। तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।